नमस्कार, मी पूजा. दैनिक गोमंतकच्या इव्हिनिंग बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींबद्दल. जागतिक आरोग्य संघटनेने केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालय आणि गोव्याच्या आरोग्य खात्याच्या सहकार्याने हल्लीच माजोर्डा येथे एक कार्यशाळेचे आयोजन करून गोव्यातील वैद्यकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना 3 वेगवेगळ्या साथीच्या रोगांवर मार्गदर्शन केले आहे. सांताक्रूज येथील बोर्डवेल तळ्यासह एकूण 3 पाणवठ्यांना आंतरराष्ट्रीय महत्त्वाचे पाणवठे हा दर्जा मिळणार आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावर झालेल्या रामसार करारानुसार हा दर्जा दिला जाणार आहे. भाजपने विधानसभा निवडणूक रणनीती ठरवण्यासाठी आता प्रत्यक्ष हालचाली सुरू केल्या असून भाजपचे निवडणूक प्रभारी देवेंद्र फडणवीस आणि निवडणूक सहप्रभारी दर्शना जरदोश अनंत चतुर्दशी झाल्यानंतर गोव्यात येणार आहेत. पक्षाची गाभा समिती आणि प्रमुख पदाधिकाऱ्यांशी निवडणूक रणनीतीविषयी चर्चा करण्यात येणार आहे. प्रभारीपदी नियुक्त झाल्यानंतर फडणवीस प्रथमच गोव्यात येत आहेत. जरदोश आणि फडणवीस यांच्याशी मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी अनुक्रमे गांधीनगर आणि मुंबई येथे चर्चा केल्यानंतर हा दौरा निश्चित केला आहे. राज्यात गाजत असलेल्या सिद्धी नाईक मृत्यू प्रकरणाला आता नवे वळण लागले आहे. सिद्धीचा शवचिकित्सेचा वैद्यकीय तज्ज्ञांचा फेर अहवाल पोलिसांना मिळाला असून त्यात सिद्धीचा मृत्यू बुडूनच झाल्याचे म्हटले आहे. त्यामुळे नव्या अहवालामध्ये सर्व प्रकारच्या शक्यता ग्राह्य धरून मृत्यूचे नेमके कारण शोधा असा सल्ला देण्यात आला आहे. यावर वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू आहे. तज्ज्ञांच्या या अहवालामुळे आता या प्रकरणाच्या तपासाला गती मिळेल ही अपेक्षा आहे. पंडुचेरीचा मोसमपूर्व सराव दौरा मध्येच आटोपता घ्यावा लागला. गोव्याच्या सिनियर पुरुष क्रिकेट संघाला आता दिल्लीने मदतीचा हात दिला आहे. त्यामुळे देशाच्या राजधानीत सराव सामने खेळण्यास संभाव्य संघाने सुरुवात केली आहे. तर या होत्या दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी. अशाच ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या दैनिक गोमंतक या वेबसाईटला भेट द्या आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.